नमस्कार रसिको, मी प्रिया. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अलंकारिक चपटी ठुशी. चला तर मग सुरुवात करूया नवीन व्हिडिओला. साहित्य पाहूया. चार नंबर मणी, 5 नंबर मणी 2 घेतलेत. धागा ज्वेलरी धागा आहे. चपटी ठुशी पॅन्डल, 2 सुया सगळ्यात छोट्या साईजच्या, ॲडजस्टेबल धागा, याला आपण गोंडाई बोलतो, कात्री. इथे मी दोन्ही सुयांमध्ये धागा टाकलेला आहे आणि दोन्ही धागे एकत्र घेऊन गाठ मारले. सर्वात पहिले ॲडजस्टेबल दोरा याला मी दोन्ही सुया घेऊन लॉक केलाय. धागा लॉक करते आता मी. हे बघा, दोन्ही सुया याच्यात टाकले एकत्र आणि ह्या राहिलेल्या धाग्यात मी हा धागा काढते. अशा प्रकारे आपला ते धागा लॉक झालाय. आता दोन्ही सुयांमध्ये एक एक मणी टाकते. तिसरा मणी हा कोणत्याही सुईमध्ये टाकायचा. दोन्हीमध्ये कोणत्याही एका सुईत टाकायचा. आणि समोरच्या सुईमधून तो मणी क्रॉस करायचा. सेम प्रोसेस करायची. दोन्ही सुयांमध्ये एक एक मणी टाकला. आणि तिसरा मणी कोणत्याही सुईमध्ये टाकायचा. आणि तो समोरच्या सुईमधून क्रॉस करायचा.
मधले मणी हे 20 टाइम टाकायचे आहेत, म्हणजेच 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 असं 20 टाइम टाकायचं. त्यानंतर दोन्ही सुयांमध्ये एक एक मणी टाकायचा सेम. त्यानंतर आपण हे जे 2 मणी घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, तो एक मणी टाकायचा कोणत्या एका सुईमध्ये आणि दुसऱ्या साईडून तो मणी क्रॉस करायचा. त्यानंतर आपण जे पॅन्डल घेतलेले ते दोन्ही सुयांमधून टाकायचं. त्यानंतर पुन्हा आपण जसा हा मोठा मणी क्रॉस केला तसाच हाही मणी क्रॉस करायचा आपल्याला दुसरा. त्यानंतर पुन्हा दोन्ही साईडमध्ये 2 मणी टाकायचे. आणि तिसरा मणी क्रॉस करायचा. जसं आपण ह्या साईडला केलं तसंच ह्या साईडलाही करायचे सेम. 20 मणी टाकायचे. जसं आपण ह्या साईडचे मधले मणी मोजून घेतले तसेच सेम ह्या साईडचे मधले मणी मोजून घ्यायचे. इथे एक मणी कमी येतोय, 19 मणी. आपण एक मणी टाकायचा आहे. दोन्ही साईडला 2 मणी टाकायचे. जसं आपण ह्या साईडला हा धागा लॉक केला तसंच याची वेगळी पद्धत आहे.
हे बघा दोन्ही सुया एकत्र याच्यात टाकल्या आणि हा राहिलेला धागा याच्यात घट्ट केला. त्यानंतर पुन्हा एकदा त्या हुलामधून धागा टाकतो आपण सुया आणि ह्या धाग्यातून सुया काढायच्यात आपल्याला. असं दोनदा करायचं. आणि जर इथे तुम्हाला जर वाटत असेल की धागा लूज आहे तर आपण इथे स्टिक पण लावू शकतोय. असं मला इथे वाटत नाही गरज आहे स्टिकची. त्यानंतर धागा कट करून घ्यायचा. तयार आहे आपली चपटी ठुशी. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर